शिवसेनेक आपले आमदार सांबाळपाक जायना ताका आमी जबाबदार कशे असो उरफाटो प्रश्न भाजपाचो फुडारी सुधीर मुनगंटीवार हाणें केला। शिवसेनेच्या पक्ष मुखेलाक आनी कांय लागींच्या नेत्यांक इतलो मत मारिल्लो की तांकां आमदारांची नाराजी लेगीत दिसली ना, ताकाच लागून आमदार शिवसेनेक सोडून गेले। ह्या गजाली कडेन भाजपाचो पयसुल्लोय संबंध ना अशें मुनगंटीवारान स्पश्ट केला। गोष्ट साधी आहे। भारतीय जनता पार्टीला दोष देण्याचं दूर दूरपर्यंत कारण नाही। नाचता येईना अंगण वाकडे, तुम्हाला तुमचे आमदार सांभाळते आले नाही आणि सांगायचं भारतीय जनता पार्टीने फूस गावली। थोडी तरी जनाची नाही तर मनाची। अरे तुमची चूक झाली असेल, तुम्ही जर गर्वात असाल, अहंकारात असाल, घमेंड भरभरून होती, ये कर देंगे वो कर देंगे। आता या कृतीला कंटाळून जर लोकशाही असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये तर काही आमदारांनी काही भूमिका घेतल्या असेल तर दोष भारतीय जनता पार्टीला देण्याचं दुरान्वय कारण नाही। आणि भारतीय जनता पार्टीच्या बाबत अशा पद्धतीने अनुद्गार काढून निश्चितपणे तुम्ही चुकीच्या दिशेने जात आहात हे मी निश्चित आग्रहपूर्वक सांगेन।